नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि बाहेर उन्हाळाही भरपूर वाढला आहे आणि अशामध्ये आपल्याला काही ना काही थंडगार असं प्यावंसं वाटतं. आणि आता बाजारामध्ये कलिंगडसुद्धा खूप येतात, म्हणून आपल्याला कलिंगडचा सरबत हे झालंच पाहिजे. आता त्यासाठी लागणारे साहित्य, हे कलिंगड आहे, बारीक तुकडे करून घेतले आहेत मी कलिंगडाचे. आणि एक थोडेसे बाजूला छोटे छोटे बारीक तुकडे करून ठेवले आहेत. लिंबूचा रस, मीठ, रूअफजा आहे, पुदिन्याची पानं आणि बर्फ. आता आपल्याला काय करायचं आहे, कलिंगडाचा हा सरबत करण्यासाठी आपल्याला हे कलिंगड जे घेतलं आहे ते मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे कलिंगडचे तुकडे जे बारीक बारीक करून ठेवले आहेत ते कापायचे आहेत. त्यातल्या जेवढ्या निघतील तेवढ्या बिया काढून टाकायच्या आहेत. एका दुसरा राहिला तरी काहीच हरकत नाही. नंतर आपल्याला ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे, त्यावेळेला त्या बिया आपणच गाळणीमध्ये येतील. मी अर्धा लिंबाचा रस घेतला आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे 2-4 पुदिन्याची पानं टाकायची आहेत. रूअफजा ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण रूअफजाने काय होतं, हे गुलाबापासून बनलेलं असतं, गुलाबांच्या पानापासून. त्याने सुद्धा आपल्या शरीराला छान थंडावा मिळतो आणि आपल्या सरबताला सुद्धा एक छान असा वेगळा छान सुंदर रंग येतो आणि चवीलाही खूप छान लागतं. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी आता छान असं हे मिक्सरला लावून घेतलं आहे आणि किती कलर छान आला आहे बघा. आता आपल्याला हे एका गाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. बघा, असं छान असं आपण गाळून घ्यायचं, जेणेकरून आतमध्ये एखादा समजा आपण पुदिना टाकला आहे त्याचं देठ असेल किंवा कलिंगडातल्या एखाद दुसऱ्या बिया राहिल्या असतील तर ह्या अशा आपल्या गाळणीमध्ये आपल्याला अडकून राहतील. छान असा स्मूथ आपला हा कलिंगडाचा रस खाली गळतो. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केले नसतील तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मी हा सगळा ज्यूस गाळून घेते. हे बघा, अशा प्रकारे सगळं कलिंगड आपलं हे छान असं गाळून काढलं आहे. आणि हा बघा, हा असाच होता राहिला आहे, म्हणजे याच्यामध्ये ह्या बिया वगैरे सगळ्या निघून आल्या आहेत. आता आपले कलिंगड खाण्यासाठी तयार आहे. आता मी हे एका ग्लासामध्ये तुम्हाला काढून दाखवते.